बातमी आहे नवरात्र उत्सव निमित्ताने आपला आवाज आपली सखी व बाफना ज्वेलर्स भोसरी यांच्या वतीने आयोजित लय भारी 1 मिनिट गेम शोची 15 ऑक्टोबर रोजी शारदा नवरात्र उत्सव घटस्थापना झाली। या निमित्ताने आपला आवाज आपली सखी व बाफना ज्वेलर्स भोसरी यांच्या वतीने पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे गुरव येथील श्रीकृष्ण मंदिर परिसरात लय भारी 1 मिनिट गेम शोचे आयोजन करण्यात आले। यावेळी आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, बाफना ज्वेलर्सच्या संचालिका रश्मी बाफना, धनश्री कदम, चैत्राली कदम, ॲडव्होकेट शोभा कदम, विभाग प्रतिनिधी रुपाली पवार, सुवर्णा तोंडारे हे व सखी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होत्या। लय भारी 1 मिनिट गेम शोचे निवेदन RJ प्रशांत गाडेकर यांनी करत उपस्थित महिलांना 1 मिनिट गेम शोच्या माध्यमातून बाफना ज्वेलर्स भोसरी यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या गिफ्ट जिंकण्याची संधी उपलब्ध करून दिली। या कार्यक्रमाचे मीडिया पार्टनर आपला आवाज न्यूज नेटवर्क हे होते। पाहुयात। जसे कलर आहेत तसे साड्या घालतात ते आणि दांड्या खेळायला तर रात्री जाणारच आहेत, पण आपल्या मैत्रिणींबरोबर बोर्डला खेळतो ना, त्यानंतर मैत्रिणींबरोबर असे फोटो ते तर फार महत्त्वाचे आहे रोज स्टेटसला टाकायला। आणि एक छानशी गेम ज्यामध्ये तुम्ही मस्त हसणार, खेळणार आणि बक्षिसं जिंकणार। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बक्षिसं जिंकणार। सौ रुपालीताईंनी आपला आवाज आपली सखी यांच्यामार्फत गरबा आयोजित केला होता। दोन दिवस प्रशिक्षण ठेवलं होतं। खूप छान वाटलं आणि खूप छान पद्धतीने माधुरीताईंनी आम्हाला प्रशिक्षण दिलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद। आज जो संध्याकाळी गेम शो घेतला त्याच्यामध्ये तर खूपच धमाल केली महिलांनी आणि याच्यामध्ये संगीताताईचे धन्यवाद, परत बाफना ज्वेलर्स भोसरी यांचे सुद्धा धन्यवाद। आपला आवाज आपली सखीमध्ये त्यांनी खूप प्रशिक्षण छान दिलं आहे आणि त्याच्यात मला लंगडी स्पर्धेमध्ये बक्षीस भेटलं, दांडिया वगैरे शिकवले छान मस्त आणि एन्जॉय केलं। थँक्यू। आपला आवाज आपली सखीसाठी इथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। नगरसेवक शशिकांत आप्पा कदम यांच्या आयोजनाखाली हा कार्यक्रम इथे पार पडला। सर्वांनी इथे छान गेम खेळल्या, त्यांना इथे बक्षीस मिळाले, रोख रक्कम मिळाली, दांडिया गरबा इथे डान्सचे प्रशिक्षण मिळाले सर्वांसाठी। आज हा कार्यक्रम आहे ना महिलांसाठी जास्त मला वाटतं मजेदार, म्हणजे आपण म्हणतो ना 24 तासातला 1 तास स्वतःसाठी, म्हणून हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता। आणि मला म्हणायचं दरवेळेस जर असंच प्रतिसाद राहिला दरवर्षी तर आपण हा कार्यक्रम दरवर्षी भरवत राहू। आणि बाफना ज्वेलर्सतर्फे आणि खास शशिकांत आप्पा कदम यांच्या प्रशिक्षणाखाली